हाय, आरुस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मेथीची पातळ भाजी। तर चला आता आपण बघून घेऊयात। तर इथे घेतले मी मेथीची भाजी निवडून घेतली आहे। एक जुडी मेथीची भाजी आहे आणि कांदा घेतलाय बारीक चिरून, मिक्सरचे बाउल घेतले, त्यामध्ये घातले जिरं, हिरवी मिरची 4 ते 5, अद्रक आणि लसूण खूप सारा। लसूण आपल्याला जास्त घालायचा त्यामुळे छान टेस्ट येते। शेंगदाणे घेतले मी ते 1 वाटी, भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत। थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची। पेस्ट मी करून घेतली आहे। तर इथे घेतली मी कढई, कढईमध्ये तेल घातले मी, त्यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेला कांदा। कांदा हा आता आपल्याला परतवून घ्यायचा आहे 2 मिनिटं, जास्त कलर चेंज होईपर्यंत नाही परतायचा आहे। यामध्ये आपण घालूया थोडंसं चिमूटभर असं मीठ। आता जी मेथीची भाजी आपण निवडून स्वच्छ धुवून घेतलेली ती यामध्ये घालूया आपण। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडीशी चिरूनही घेऊ शकता। 5 मिनिटं आता आपण इथं झाकण ठेवून घेणार आहोत। 5 मिनिटं आपली झाली आहे, झाकण काढून बघूया आपण। हे बघा भाजी अशी थोडीशी शिजली आहे, यामध्ये अजूनही पाणी आहे, त्यामुळे आपण फुल गॅस करून हे पाणी आपण आटवून घेऊयात। खूप जणांची कंप्लेंट असते की मेथीची भाजी कडू कडू लागते याची पातळ केल्यानंतर, तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर लागते। तर इथे घेतले मी तेल, तेल आता गरम झालंय, त्यामध्ये आपण जी शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण टाकलेली पेस्ट आहे ती आपण यामध्ये टाकून घेऊयात। हे आता आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचंय। जोपर्यंत याला तेल सुटत नाही आणि थोडासा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं। हे बघा कडेने असं तेल सुटतंय मस्त, तर हा मसाला आपला तयार आहे। यामध्ये घालूया आपण चवीनुसार मीठ आणि शिजवलेली जी भाजी आहे ती घालूयात आपण। ही भाजी मिक्स करून घेऊया आपण। हे बघा भाजी आपली मिक्स झाली आहे। 2 मिनिटं भाजी सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे। मिक्सरच्या बाउलमध्ये मी पाणी घालून यामध्ये टाकून घेते। जितकी तुम्हाला पातळ हवी तितकी तुम्ही पाणी वाढवू शकता। हे बघा एवढं पाणी मी घातलंय। आता याला आपल्याला उकळी येऊ द्यायची। हे बघा इथं उकळी आलेली आहे। उकळी आल्यानंतर तुम्ही 5 मिनिटं कमी गॅस करून ती भाजी तशीच उकळवा कमी गॅसवर, त्याने छान लागते। तर चला आता आपली भाजी अशी तयार आहे। तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।